कोकण आहे साहित्य रत्नांची खाण। याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत दळवीं सारखी अनेक रत्न। हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक। अशाच साहित्यिकांसाठी कोकण सातनं आणलं हक्काचं व्यासपीठ। जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा। नमस्कार, कोकणचं पहिलं दैनिक कोकणसात आणि नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून आज आपण एक विशेष सदर सुरू करत आहोत। जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा असं या सदराचं नाव आहे। आणि या सदरातनं जे कोकणातले साहित्यिक आहेत, कवी आहेत, लेखक आहेत, यांची पार्श्वभूमी, यांची मुलाखती ज्या आहेत त्या आपण आपल्या दैनिकातनं आणि आपल्या चॅनलवरनं प्रकाशित करत आहोत। आज याचं पहिलं पुष्प आहे आणि या पहिल्या पुष्पात आपल्यासोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं अगदी कोकणातलं एक सुप्रसिद्ध असं नाव, ज्यांनी 3 कादंबऱ्या आतापर्यंत लिहिल्यात, असे प्राध्यापक प्रवीण बांदेकर सर आपल्यासोबत आहेत। सर, खूप खूप आपलं स्वागत या मुलाखतीमध्ये। नमस्कार। त्याचबरोबर दैनिक कोकणसातचे संपादक संदीपजी देसाई सुद्धा आपल्यासोबत आहेत। सर, आपलंही स्वागत। खरं तर या सदरामधनं आपण कोकणातले जे साहित्यिक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत आणि त्यांनी कशा पद्धतीनं साहित्य क्षेत्रामध्ये योगदान दिलंय, कशी सुरुवात त्यांची होती, हे सगळं आपण पाहणार आहोत। त्याचबरोबर येणारे जे नव साहित्यिक आहेत त्यांना पण प्रेरणा मिळावी आणि कोकणातल्या साहित्यिकांचा जो वारसा आहे, खूप मोठा वारसा आपल्या कोकणाला साहित्यिकांचा, कवींचा, लेखकांचा जो लाभलेला आहे, तो आजच्या पिढीला माहीत नाहीये आणि तो आजच्या पिढीपर्यंत कळावा। आणि या वर्तमानातले जे आपले लेखक आहेत, कवी आहेत, जे संपूर्ण आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर, वर्तमानावर निर्भीडपणे भाष्य करतात, अशा लेखकांना, अशा कवींना आपण आपल्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून समोर घेऊन येतोय। आणि याचबद्दल जी अधिकची माहिती आहे ते आमचे संपादक संदीपजी देसाई यांना मी देण्याची विनंती करतो। नक्कीच विनायक, सर्वप्रथम एक नवं अभियान कोकणसात टीम त्या कोकणच्या दर्शकांसमोर घेऊन येत आहे आणि या नव अभियानामध्ये आज प्राध्यापक बांदेकर सर या ठिकाणी आमच्या समवेत आहेत। एक खऱ्या अर्थाने कोकणातील साहित्य रत्न जे आहे, तर या साहित्य रत्नांपर्यंत पोहोचलेलो आहोत। ही कन्सेप्टच आमची ती आहे की कोकण सातने आजवर जी अभियानं राबवली त्यामध्ये इथली जी संपूर्ण कला, संस्कृती, सगळ्या क्षेत्रांना कुठेतरी आपण टच करण्याचा प्रयत्न केलेला आहे। बातमीदारी करत असताना खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात जाऊन जी क्षेत्र कोकणची शान आहेत त्या क्षेत्रांना कुठेतरी आपण एक व्यासपीठ दिलं पाहिजे आणि असंच व्यासपीठ देण्यासाठी कोकण सातने हे आपण एक नवीन अभियान हाती घेतलेलं आहे। यामागची पार्श्वभूमी सुद्धा तसंच आहे। खरं कोकण हे कलाकारांची खरे तर खाण आहे आणि इथे सगळ्या क्षेत्रातील कलाकार अगदी खच्चून भरलेले आहेत आणि आपण आज जे क्षेत्र निवडलेलं आहे ते साहित्य क्षेत्र आहे आणि साहित्य क्षेत्राकडे फोकस करावं, साहित्य क्षेत्राला खऱ्या अर्थाने जागर करावा, हीच एक त्या यामागची मोठी भूमिका होती आणि त्याच अनुषंगाने आपण हे नवं अभियान हाती घेतलेलं आहे। याच्यामध्ये विशेष सांगायचं झालं तर ही
कोकणची साहित्य रत्नांची ओळख करून देत असताना कोकणातील जे खरे साहित्य रत्न आहेत, सर्व साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार जो ज्ञानपीठ पुरस्कार असतो, हा ज्ञानपीठ पुरस्काराला गवसणी घालणारी आपल्या कोकणातील 2 साहित्यरत्न होती. वि स खांडेकर, विंदा करंदीकर अशा दिग्गज लेखकांचा, साहित्यिकांचा वारसा जो आहे त्या कोकणला लाभलेला आहे. आणि हाच वारसा पुढे नेण्यासाठी कोकणसातने एक पाऊल टाकलं, एक पुढचं पाऊल टाकलं आणि एक नवं अभियान सुरू केलं. त्याची सुरुवात आपण आजपासून करतोय. खरं तर या संपूर्ण चळवळीमध्ये, अभियानामध्ये आमचा एकच उद्देश आहे. सिंधुदुर्गातील जे साहित्यिक आहेत, अनेक महोत्सव भरवले जातात, तर अशा प्रकारचा एक साहित्य महोत्सव, खऱ्या अर्थाने साहित्यिकांची जर ओळख आम्ही इथल्या प्रत्येक वाचकापर्यंत, दर्शकांपर्यंत नेली, तर मला वाटतं खऱ्या अर्थाने ज्या मराठी पत्रकारिते सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सुरुवात झाली. बाळशास्त्री जांभेकरांनी आद्य मराठी पत्रकार म्हणून आज आपण त्यांचं स्मरण करतो आणि त्यांच्याच भूमीमध्ये आज या ठिकाणी साहित्याचा जागर करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय आणि त्याच अनुषंगाने आपण हे सदर पुढे नेतोय. संपूर्ण वर्षभर ही आपली चळवळ सुरू राहणार आहे आणि जे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, संपूर्ण कोकणातील आणि जे कोकणातील साहित्य संपूर्ण महाराष्ट्रात, अगदी गोवा प्रांतात सुद्धा विस्तारलेले आहेत, तर अशा दिग्गज साहित्यिकांची ओळख आणि त्या साहित्यिकांचा प्रभाव, त्या साहित्यिकांच्या संपूर्ण जे साहित्य क्षेत्रातील योगदान आहे आणि साहित्य क्षेत्रातील ही चळवळ अधिक वृद्धिंगत व्हावी, हाच आमचा उद्देश आहे. त्याच अनुषंगाने आपण पुढे जाणार आहोत. नक्कीच, धन्यवाद संदीप सर. जागर साहित्य रत्नांचा या जागराला खऱ्या अर्थानं सुरुवात होते आणि हा जागर करत असताना कोकणातलं एक मोठं नाव म्हणजेच प्राध्यापक प्रवीण बांदेकर सर आपल्यासोबत आहेत. आणि सरांबद्दल सांगायचं काय, सगळ्यांनाच माहिती आहे. अगदी 10 वर्षाच्या कालावधीत 3 कादंबऱ्या ज्यांच्या प्रकाशित झाल्या असे बांदेकर सर आहेत. समोरच आपल्याला या 3ही कादंबऱ्या पाहायला मिळतात. मग चाळेगत असेल, उजव्या सोंड्यांच्या बावल्या असतील, इंडियन ॲनिमल फार्म असेल, या 3 कादंबऱ्या असतील, 2 कविता संग्रह असतील, एक ललित लेख असेल, असं खूप मोठं लेखन साहित्य क्षेत्रात सरांनी केलेलं आहे. अगदी कवीपासनं कादंबरीकार म्हणून ज्यांनी ओळख प्राप्त केली. आणि एवढंच नाही तर अनेक पुरस्कार सरांनी प्राप्त केले आणि त्यातला एक महत्वाचा पुरस्कार म्हणजे साहित्य अकादमीचा राष्ट्रीय पुरस्कार सरांनी प्राप्त केलाय. सर, काय सांगाल या संपूर्ण प्रवासाबद्दल? याची सुरुवात कशी होती? म्हणजे आपण मगाशी बोलता बोलता एक उल्लेख केला की बालपणीचा एक तुम्ही किस्सा सांगितला. आज आपण ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी मोठी ग्रंथसंपदा आपल्याला पाहायला मिळते, ग्रंथसंग्रह पाहायला मिळतो. तर या कादंबऱ्या असतील, कविता संग्रह असतील, ललित लेख असेल, हे तुम्ही लिहिला. त्याच्यानंतर अनेक गोष्टी आज आपण पाहतोय घडताना. अनेक चांगल्या गोष्टी घडतात, अनेक वाईट गोष्टींना पण सामोरं जावं लागतं. या प्रवासाबद्दल काय सांगा? ह्या सगळं बोलण्यापूर्वी अगदी सुरुवातीला मी तुमचं अभिनंदन करतो ते एवढ्यासाठी की आपल्या चॅनलच्या वतीने एक अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम तुम्ही हाती घेतलेला आहे. याचं कारण आपण बघतोय की ज्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये एकेकाळी कोकणचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर सुद्धा दुमदुमत राहिलेलं होतं, तर त्या कोकणचा कुठेतरी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ऱ्हास होतोय किंवा पिछेहाट होते की काय, असं एकंदर साधारणपणे वातावरण आपल्याला दिसतंय. आणि अशा पार्श्वभूमीवर तुम्ही साहित्याचा जागर करण्याची ही जी काही संकल्पना घेऊन पुढे आलेले आहात, हे खरोखरच अभिमानास्पद अशा प्रकारची गोष्ट मला तरी वाटते. आणि म्हणूनच सुरुवातीला मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि हा जो काही वर्षभर तुम्ही उपक्रम सुरू ठेवणार आहात तर त्याच्यासाठी तुम्हाला, त्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छाही देतो. आता तुझ्या प्रश्नाचं मी उत्तर देतो की साहित्याची जी काही बीज माझ्या मनामध्ये रोवली गेली, मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला असं वाटतं की तो काही वारसा नसतो. म्हणजे आता आपण राजकारणामध्ये बघतो की आपल्यानंतर पुढे आपलं हे चालू राहावं म्हणून काही लोक आपल्या मुलाला किंवा त्याच्या नातेवाईकांना वगैरे पुढे आणतात, किंवा कलेच्या अन्य क्षेत्रामध्ये सुद्धा आपण बघतो की नट कलावंत असतील किंवा हे असतील. तसं काही साहित्याच्या संदर्भात म्हणता येत नाही. म्हणजे मला अशी कोणत्याही प्रकारची तशी पार्श्वभूमी नव्हती. माझे वडील हे शेतकी खात्यामध्ये सरकारी नोकर होते. आजोबा वगैरे जे होते ते साधे शेतकरी वगैरे होते. सगळी शेतीची एक अशी ज्याला कुळवाडी पार्श्वभूमी म्हणतो तशा प्रकारची होती. म्हणजे आमचं मूळचं रूट्स जर शोधायला गेलो तर ती गोव्यातलीच होती. आणि साधारणपणे मला वाटतं की पोर्तुगीजच्या राजवटीमध्ये एक 500 वर्षापूर्वी
धर्मांतराचं जेव्हा जोरात हे चालू होतं तेव्हा बरीचशी मंडळी तिथली जी कुटुंब पळून आली वेगवेगळ्या ठिकाणी विखुरली, तर त्याच्यामध्ये आमची फॅमिली होती. म्हणजे आम्ही मूळचे तिथले देसाई होतो आणि नंतर मग बांद्यात संस्थानिकांच्या आश्रयाने राहिलो म्हणून बांदेकर बनलो. तर इथे राहून नदीकाठी राहून शेती करणं वगैरे हे करून पूर्वजांनी आपली पोटं भरली. तर अशा पद्धतीने कसलीही पार्श्वभूमी नसलेला एखादा माझ्यासारखा माणूस की नेमकेपणाने साहित्याकडे कसं वळतो, ते कधीतरी मला पण त्याचं आश्चर्य वाटतं. पण मला असं वाटतं की तुम्हाला जसं वातावरण मिळत जातं लहानपणापासून, तर त्याचा कळत नकळत एक परिणाम तुमच्यावर झालेला असतो. म्हणजे मी ज्या शाळेमध्ये शिकलो ती मसुरामध्ये, मालवण तालुक्यामध्ये मसुरा नावाचं गाव आहे. प्रभू गावकर वगैरे मंत्री होते तिथे, आपल्याला माहिती आहेत. किंवा काही वर्षापूर्वी माझाच एक विद्यार्थी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला होता. तर ते गाव त्यांचं. तर त्या ठिकाणी माझे वडील ग्रामसेवक म्हणून नोकरीला होते आणि तेव्हा माझं शालेय शिक्षण जे आहे ते तिथे झालं होतं. आणि माझ्या सुदैवाने मला तिथे काही चांगले शिक्षक मिळाले, विशेषतः भाषा विषयांसाठी, मराठी, हिंदी, इंग्रजीसाठी. तर त्याच्यामध्ये एक भोसलेबाई म्हणून होत्या. म्हणजे एक वेगळ्या अर्थाने त्यांची ओळख सांगायची झालं तर त्यांची मुलगी म्हणजे वसंत सावंत कवी त्यांची सून. तर त्या मला मराठी शिकवण्यासाठी होत्या आणि लहानपणापासूनच त्यांनी खूप वेगवेगळ्या पद्धतीने वाचन करण्याकरता किंवा निबंध लेखन वगैरे करण्याकरता किंवा गोष्टी वगैरे लिहिणं याच्यासाठी मला उत्तेजन दिलेलं होतं. आमच्या शाळांचं मॅगझिन वगैरे असायचं हस्तलिखित, त्याच्यामध्ये मुद्दामून मी लिहावं याच्याकरता त्यांचे प्रयत्न होते. मला वाटतं की कुठेतरी अशा प्रकारे एक लहानपणी ही ठिणगी त्या निमित्ताने पडली असावी आणि त्याचा मग पुढे अशा हळूहळू मला नंतरही वातावरण तसं मिळत गेलं, त्याच्यामुळे त्याचा विस्तार होत गेला. नंतर मग ज्यावेळी मी वेंगुर्ल्यामध्ये माझ्या वडिलांची बदली झाली आणि वेंगुर्ल्याच्या खर्डेकर कॉलेजमध्ये पुढच्या शिक्षणाकरता मी ज्यावेळी प्रवेश घेतला, तर तिथे पण शशिकांत यर्नाळकर सरांसारखा एक गुरु मिळाला की ज्यांचं एकांकिका, त्यांच्या नावाने एकांकिका भरवल्या जातात, एकांकिका, नाटक याच्यामध्ये त्यांचा दबदबा होता. पण त्याचबरोबर सत्यकथा नावाचं एक मराठीतलं त्या काळातलं अतिशय दर्जेदार अशा स्वरूपाचं मासिक होतं की ज्याच्यामध्ये काही छापून आल्यानंतर त्या लेखकाला खऱ्या अर्थाने लेखक म्हणून एक मान्यता मिळायची, कवी म्हणून मान्यता मिळायची. तर त्याच्यामध्ये त्यांच्या कथा तेव्हा प्रसिद्ध झालेल्या होत्या. तर त्यांचं एक मार्गदर्शन मला लेखनाकरता त्या काळामध्ये मिळालं. त्याच्यानंतर गुरुनाथ धुरी नावाचे मुळात आपल्याकडचेच असलेले पण सोमय्या कॉलेजमध्ये वगैरे मुंबईमध्ये ते प्राध्यापक होते, कालनिर्णयमध्ये काही काळ काम होतं. पण एक असा अवलिया माणूस खऱ्या अर्थाने की ज्यांनी कुठेच धड नोकरी केली नाही. म्हणजे 60-65च्या दरम्यान मुंबई विद्यापीठाचं गोल्ड मेडलिस्ट मिळालेला आपल्याकडचा हा माणूस, पण त्याने त्याचा कुठेही वापर करून घेतला नाही आणि आपल्या मस्तीत जगला. तर तो काही काळाकरता माणूस म्हणजे ते कवी आमच्याकडे प्राध्यापक म्हणून होते. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की पहिल्यांदा कवितेकडे जो वळलो ते गुरुनाथ धुरींमुळे. नंतरच्या काळामध्ये मग पुढे MA साठी मी गोवा विद्यापीठामध्ये आलो. तिथे भालचंद्र नेमाड्यांसारखा महागुरुच भेटला अक्षरशः. आणि नेमाड्यांमुळे मग सगळ्या प्रकारच्या आपल्या ज्या काही वैचारिक जाणीव असतात त्या अगदी घासून पुसून लख नेमाडे सरांमुळेच झाल्या. एक प्रकारे काय वाचलं पाहिजे, काय लिहिलं पाहिजे, समाजाकडे कशा पद्धतीने बघितलं पाहिजे, कशा पद्धतीने हे सगळं जगणं समजून घेतलं पाहिजे, लेखकाची निष्ठा कशी समाजातल्या अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत असली पाहिजे, किंवा आपण लिहितो म्हणजे नेमकं काय करतो, अशा अनेक पद्धतीने नेमाड्याने आम्हाला खूप काही शिकवलं. खूप काही वेगळ्या पद्धतीचं म्हणजे पुस्तकांच्या आणि अभ्यासाच्या किंवा त्या वर्गखोलीच्या बाहेर जे काही मी नेमाड्यांकडून शिकलो ते अक्षरशः आयुष्यभरासाठी पुरेल अशा प्रकारचं ते होतं. नक्की सर, जसं तुम्ही म्हणालात की सुरुवातीला तुम्ही कवितांकडे वळला होता, पण कवितांकडनं थेट नंतर कादंबरीपर्यंतचा तुमचा जो प्रवास होता काय नेमकं? तर मला असं वाटतं की साधारणपणे बऱ्याच लेखकांची सुरुवात जी असते ती कवितेपासूनच होते. कारण लिहिणारे सुद्धा आजकाल कवीत जास्त असतात. कारण कविता हा वाङ्मय प्रकार कसा आहे की विशेषतः तरुण वयामध्ये वगैरे आपल्या ज्या भावना अतिशय तरल असतात, तर त्या लिहिण्याकरता आपल्याला कविता हे माध्यम जास्त जवळचं आणि सोयीचं पण वाटतं. चटकन लिहून होतं आणि जे काही मनातलं असेल ते सांगता येतं वगैरे. त्याच्यामुळे सुरुवात कवितेने झाली. माझा पहिला कविता संग्रह सुद्धा साधारणपणे गोव्यात आणि नंतरच्या काळात ज्या कविता लिहिल्या, वसंत सावंत इथे सावंतवाडीतच मला भेटले नोकरीला लागल्यानंतर, तर त्यांचाही प्रभाव होता. तर त्याच्यामुळे पहिला जो येरू म्हणे कविता संग्रह होता तर तो तशा प्रकारचा होता. पण त्याच दरम्यान काय झालं म्हणजे 90 नंतरचं हे सगळं मी सांगतोय की कोकण बदलायला लागलेलं होतं. आपल्याकडे एकेकाळी समाजवाद्यांचा बालेकिल्ला म्हणत होता, पण नंतर आपण बघितलं की कशा पद्धतीने शिवसेनेने मुसंडी मारली, नारायण राणेंच्या रूपाने एक मोठा नेता आपल्याला इथे मिळाला आणि त्याच्यामुळे काय होत गेलं की संपूर्ण समाजवादाची पडझड सुरू झालेली होती. त्याचवेळी जागतिकीकरणाला सुरुवात झालेली होती. म्हणजे मनमोहन सिंगांनी जे नवीन धोरण स्वीकारलं तर त्याचा परिणाम खेड्यापाड्यापर्यंत दिसायला लागलेला होता आणि त्याच्यामुळे शेती असेल, मच्छीमारी असेल तर ते हळूहळू कुठेतरी बाजूला पडते. अनेक गावांमधल्या शेतकऱ्यांनी शेती सोडूनच दिलेली होती, गुरं विकून टाकलेली होती.
आणि नोकरी किंवा इतर याच्याकडे त्यांचा तरुणांचा ओढा सुरू झालेला होता. मग हे जे मी सगळं बघत होतो की राजकारण बदलतंय, समाजकारण बदलतंय, अर्थकारण बदलतंय, संस्कृतीकारण बदलतंय, मग याचा एक एक प्रकारचा असा एक मनामध्ये काय म्हणतो आपण की वैचारिक घुसळण सुरू झालेली होती. आणि मला असं वाटायला लागलं की हे जर आपल्याला सगळं लिहायचं असेल तर त्याच्याकरता कविता उपयोगाची नाहीये. कारण एकीकडे हे सगळं त्रासदायक पण होतं ना. म्हणजे मी जेव्हा बघत होतो की अशा प्रकारे एक चांगला वैचारिक वारसा होता राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये, तर तो दिसेनासा झालेला होता. वेगवेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या जमिनी वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी जात होत्या, अक्षरशः ओरबाडून घेतल्या जात होत्या. किंवा काही वेळा आपण असं बघत होतो की अनेक पद्धतीने वेगवेगळे आंदोलनं सुरू झालेली होती आणि तिथे कोणत्याही प्रकारे त्या सामान्य लोकांना कोणी वालीच नव्हता, नेतृत्व नव्हतं, त्यांच्या पाठीशी कुठचा राजकीय नेता नव्हता. मग हे सगळं बघितल्यानंतर मला वाटायला लागलं की आतापर्यंत कोकणातल्या लोकांनी ज्या काही कथा कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये काय दिसतंय की प्रामुख्याने त्यांनी कोकणाची जी इमेज पुढे आणलेली होती ती रोमॅन्टिक स्वरूपाची होती. म्हणजे कोकण म्हणजे भूतखेतं, कोकण म्हणजे कुठे देवदेवस्की, कोकण म्हणजे अशा प्रकारचं सगळं, म्हणजे कोणी नावं आपण कोणाची घेतली तरी सगळ्या अशाच स्वरूपाचं साधारणपणे होतं. पण ते होतं एकेकाळी, पण आज ते आहे का, तशा प्रकारचं उरलंय का? म्हणजे कोकणी माणूस बदलला, कोकणी संपूर्णपणे समाज बदलला, समाज व्यवहार बदलला, मानसिकता मुख्य म्हणजे आपली बदलली होती. मग हे सगळं जर लिहायचं तर कवितेमध्ये मांडून चालण्यासारखं नव्हतं, हे शक्यही नव्हतं ते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटायला लागलं की हे आपण मांडण्याकरता असा एखादा मोठा लेखन प्रकार शोधायला पाहिजे. आणि मग विचार करताना मला कादंबरीकडे वळावं असं वाटलं आणि त्या दृष्टिकोनातून मी चाळेगतचा विचार करणं सुरू केला. चाळेगतचा विषय झालाय आणि कादंबरीकार म्हणून चाळेगतनेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात, देशात ओळख निर्माण करून दिली आणि त्याचे राजकीय परिणाम सुद्धा त्यांना तुम्हाला सामोरं जावं लागलं किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्यांना माहितीच आहेत. तर चाळेगत विषयी काय सांगाल आणि जो काही राजकीय त्रास तुम्हाला सहन करावा लागला त्याबद्दल काय सांगाल? चाळेगतचं जे सूत्र आहे मुख्य ते प्रामुख्याने कोकणातलं बदललेलं राजकारण हेच आहे. आणि त्या अनुषंगाने नंतर मग कसं कोकणातले वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळे प्रकल्प येत गेले, त्याच्यामुळे मग कोकणामध्ये वेगवेगळी आंदोलनं उभी राहिली, वेगवेगळ्या स्वरूपात म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मायनिंग वगैरे सुरू झालं होतं, त्याच्यामुळे त्यांचं आता कळण्याचं वगैरे आपल्याला माहिती असेल ते सुरू झालं होतं, किंवा मच्छीमारांचे प्रश्न सुरू झाले होते. म्हणजे पारंपरिक मच्छीमारांच्या विरोधामध्ये मग आपण बघितलं की ट्रॉलर्स किंवा हे सगळे त्यांचे संघर्ष सुरू झाले होते. मग हे सूत्र घेऊन मी लिहायला लागलो आणि सुरुवात त्याची अशी झाली होती की कादंबरी लिहायच्या आधी मी कसा एक लेख लिहिला होता. वसा नावाचं एक दिवाळी अंक, आमचे मित्र जयंत पवार मुंबईतून, ते महाराष्ट्र टाइम्समध्ये नोकरी करायचे, कथाकार आहेत मराठीतले, तर त्यांनी एक दिवाळी अंकाचं संपादन केलं होतं वसा नावाचे. आणि त्यांनी मला विचारलं की प्रवीण, कोकणातलं जे बदललेलं राजकारण आहे त्याच्याविषयी तू अनेक ठिकाणी बोलतोयस, अनेक ठिकाणी काही किरकोळ लिहिलेलं आहे, तर त्याच्याविषयी मला काही लिहून देशील का? म्हटलं ठीक आहे, लिहितो मी. आणि मी त्याच्यामध्ये लिहिलं, पण तो म्हणाला की रोजच्या फॉर्ममध्ये असं लेखासारखं नकोय, थोडंसं ते फिक्शन पद्धतीने येऊ दे, म्हणजे ते कथाही असेल किंवा हे असेल पण त्याच्यामधून आजचं वर्तमान दिसलं पाहिजे. म्हणून मग मी ते सुरुवात करताना त्याच्यामध्ये आपली जी आंगणेवरची जत्रा असते त्याच्यासाठी आपल्याला माहिती असेल की तिथल्या लोकांची श्रद्धा आहे की त्याच्या आधी ते शिकार करतात डुकराची, आणि ते शिकार पडल्यानंतर ते तारीख निश्चित होते आणि मग सगळं सुरू होतं. आणि तेव्हा साधारणपणे 90 नंतर असं दिसायला लागलं होतं की बरेचसे राजकीय नेते, त्यांची गर्दी त्या जत्रेला वगैरे वाढायला लागलेली होती, सगळं हे सुरू. मग कुठेतरी मला असं वाटलं की रूपकात्मक पद्धतीने म्हणजे डुक्कर मारणं आणि नंतर मग अशा प्रकारे एकदम फौजच्या फौज राजकीय लोकांचे तिकडे वळणं, अमुक हे थोडं मी विस्ताराने हे केलं आणि ते येईल अशा पद्धतीने त्याची मांडणी केली. ते काही लोकांना खटकलं. म्हणजे त्याच्यामध्येच एक आंगणे नावाचे गृहस्थ होते मालवणकडचे, नारायण राणेचे कार्यकर्ते तेव्हाचे ते, तर त्यांनी बहुतेक त्यांच्या कानावर घातलं वगैरे. आणि त्यांचे मला तेव्हा काय फोन वगैरे नव्हता, पण मला वाटतं विनायक सर मुख्याध्यापक होते आमच्याकडे, शाळेत एकदा फोन आला आणि सर म्हणाले की असं असं कोणतरी आंगणे नावाचे तुम्हाला भेटायला येत आहेत, तुम्ही काय कुठे लिहिलेलं आहात? काय झालं? ते म्हणाले की असं असं त्यांचे काहीतरी आक्षेप आहे, ते तुम्हाला चर्चा करायची आहे. नाही म्हटलं ते थोडंसं भीती वाटते ना, कारण तोपर्यंत अशा प्रकारचं आम्ही तरुणच होतो, म्हणजे अगदी माझं वय तेव्हा 25-26 असेल फार तर. आणि मी म्हटलं ठीक आहे करूया, तुम्ही पण थांबा म्हटलं माझ्याबरोबर, काय म्हणतात ते बघूया. आणि त्यांनी ते आले दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काहीतरी, आणि ते म्हणाले, त्यांनी चौकशी केली आधी कोण काय, त्यांना वाटलं कोणतरी मोठा माणूस असेल वगैरे, बघितलं तर हा कोणतरी पोरगाच आहे किरकोळ वगैरे. भोसले सर होते तेव्हा माझ्याबरोबर, भोसले सरना पण मी सांगितलं असं असं आहे, ते म्हणाले मी पण राहतो तुमच्याबरोबर. आणि त्याने सांगितलं की तुम्ही कोणाविषयी लिहिलात, काय तुम्हाला कळतंय काय वगैरे. मी म्हटलं मी कोणाविषयी नाही लिहिलेलं, म्हटलं जे आहे ते लिहिलं ना वस्तुस्थिती.
मी कोणाचं नाव घेतलेलं नाहीये. तिथे मी काहीतरी दादासाहेब वगैरे असं तो पहिले घेतलं होतं. तो म्हणाले की दादासाहेब कोण आहेत? म्हटलं कोण आहे? कुठचाही म्हटलं नेता असू शकतो. तो काय आपल्याकडचा असं नाही. दादासाहेब ही म्हटलं एक प्रतिकात्मक अशा प्रकारची एक व्यक्तिरेखा आहे जी महाराष्ट्रात नव्हे देशातल्या कुठच्याही राजकारणामध्ये आज अशाच पद्धतीचं आहे ना, की आक्रमकपणे काही पक्ष पुढे येत आहेत. आधीचं जे काही सगळं विवेकी राजकारण होतं किंवा असं थोडंसं सहनशील म्हणूया आपण संयमी स्वरूपाचं, ते नाहीसं होऊन आता ही नवी एक शैलीच रूढ झालेली आहे, एक नवीन स्टाईल आलेली आहे राजकारणाची. तर त्याचं प्रतिनिधित्व करणारी अशी ती व्यक्तिरेखा आहे. ती म्हटलं अमुक एक व्यक्ती असं नाहीये. तर म्हणेल नाही तुम्ही तसं म्हणत असला तरी लोक म्हणणार नाही तसं, लोकांना कळतं ते वाचल्यानंतर. म्हटलं ते पूर्वी अण्णा हे होते तसे आता दादा तसं म्हटलं ते म्हटलं नाही तुम्ही ते दादासाहेब ते बदला ना हे बदला. म्हटलं आता छापून आले, म्हटलं आता बदलून का उपयोग, आणि वाचलं तुमच्यासारख्या लोकांनी. तर नाही म्हणते तुम्ही परत त्याचं हे करायचं नाही असं तसं. तिथे मला पहिला असं, आणि त्याने थोडंसं अरेरावीच्या भाषेतच बोलले ते, म्हणाले तुम्हाला याचे परिणाम भोगायला लागतील हे केलं तर वगैरे वगैरे. नंतर मग काहीतरी परत फोन येणं, इकडे वेबिनारचं पण व्हायला लागलं. त्यामुळे आपण पोलिसांमध्ये तक्रार करूया वगैरे असं ते झालं. पण हळूहळू ते कमी होत गेलं वगैरे. जयंत पवारला मी कळवलं, तो म्हणाला मी पोलीस साहेबांना सांगतो. त्यांनी फोन वगैरे केला होता इथे की असं काहीतरी लेखकाला त्रास देण्याचे प्रकार सुरू झालेत काय वगैरे. मला वाटतं की हा पहिला हे होता. याच अनुषंगाने सर प्रश्न आहे की खरं तर लेखक असू दे, पत्रकार असू दे, लोकशाहीतील 34 स्तंभ आहेत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे सगळ्यात महत्वाचं आहे, सार्वभौम मानलं जातं. आणि अशा लेखकाच्याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जेव्हा गदा येते, राजकीय दबाव येतो, तर काय नेमकी परिस्थिती, यावर काय भाष्य कराल तुम्ही? नाही, खरं तर ते अलीकडे जास्त वाढायला लागलेलं आहे. म्हणजे याच्या आधी जर आपण बघितलं तर म्हणजे आता आपण प्रबोधन ठाकरेंचं जर साहित्य वाचलं तर त्यांनी गणपतीसारख्या देवावर असेल किंवा हिंदूंचे अनेक देव वेगवेगळ्या प्रकारचे किंवा हे ब्राह्मण लोक जे आहेत पूजा वगैरे करणारे ते ऐत खाऊ म्हणून त्यांनी हे केलं. त्यांच्यावर एवढी कठोर टीका केलेली आहे, प्रचंड प्रमाणामध्ये केलंय. किंवा त्याच्यानंतर आपल्या साहित्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे सीना पेंडसनचंच एक म्हणजे तुंबाडचे खोत नावाची 2 भागातली मोठी कादंबरी आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यातले जे खोत दाखवले, त्यांच्या तोंडची जर भाषा बघितली तुम्ही तर एकीकडे ते ब्राह्मण आहेत त्याच्यात सुद्धा, आणि दुसरीकडे ते देवांविषयी इतकं वाईट बोलतायत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. आजच्या काळात कोणीही लिहू शकणार नाही, इतकी अवघड परिस्थिती झालेली आहे. म्हणजे एकीकडे तुम्हाला घटनेनेच हे स्वातंत्र्य दिलेलं आहे की अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, मी लिहू शकता, करू शकता, आणि जे खरं आहे, जे वास्तव आहे, आता शिव्या किंवा हे सोडून देते, आपण लेखकावर डिपेंड आहे. पण काही गोष्टी अशा आहेत समाजामध्ये जे आपण बघतोय ते जर तुम्ही आहे तसं मांडायचा प्रयत्न केला तरी आज त्रास व्हायला लागलेला आहे. हे मला वाटतं की चांगल्या निकोप अशा लोकशाहीचं लक्षण नाहीये. हे जर अशाच पद्धतीने चालू राहिलं तर आपल्याकडची लोकशाही संपायला वेळ लागणार नाही. आणि त्याच्यामुळे हे खरं तर लोकांना कळलं पाहिजे की काही मुठभर लोक, काही राजकीय प्रवृत्ती त्या आपल्या स्वार्थाकरता अशा पद्धतीने लेखकांवर, पत्रकारांवर दबाव टाकतात. आम्ही म्हणतो तसंच लिहिलं पाहिजे, आम्ही सांगतो तेच व्हायला पाहिजे वगैरे. तर हे चुकीचं आहे पूर्णपणे. कारण कसं आहे की कुठचीही सत्ता ही काही चिरकालासाठी नसते. आज तुम्ही जाल, दुसरे येतील, पण त्याचे परिणाम जे होतील ना, तुमच्या 5 वर्षामध्ये तुम्ही काही जे असं केलेलं असेल तर त्याचे परिणाम हे सामान्य लोकांना भोगावे लागणार आहेत आणि ते दीर्घकाळ टिकणारे असतात. हा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे काय आहे त्याला कुठेतरी अटकाव व्हायला पाहिजे आणि प्रामुख्याने विचार करणाऱ्या लोकांनी त्याला विरोध केला पाहिजे. बरोबर. आज असं झालेलं आहे, तुम्ही बघाल की ज्यांनी लोकांना सांगायला पाहिजे, सामान्य लोकांना ज्यांनी नेतृत्व करायला पाहिजे वैचारिक अशा प्रकारच्या समाजाचं, ते प्राध्यापक असतील, पत्रकार असतील किंवा अन्य पांढरपेशा लोक असतील, तेच मुख गिळून गप्प आहेत. तेच कुठे बोलत नाहीयेत, काही कशावरही प्रतिक्रिया देत नाहीये. कसल्याही प्रकारे प्रोजेक्ट येऊ देत, काय येऊ देत, कोण बोलतंय, काही बोलत नाहीत. म्हणजे घाबरले तशातला म्हणत नाही, पण एक प्रकारची काय करूचा मका जाऊ दे, अशा प्रकारची उदासीनता आलेली, म्हणजे असं हे झालेलं आहे. खऱ्या अर्थाने लेखक, साहित्यिक असू दे, पत्रकार हा निर्भय असला पाहिजे. मात्र आज पोलिसांच्या सुरक्षतेखाली आपल्याला काम करावं लागतं, मग मानसिकता कशी राहते? ते आहेच. त्याच्यामुळे काय होत, आता आम्ही काय पोलीस संरक्षण मागितलेलं नव्हतं, गव्हर्नमेंटलाच वाटलं की यांना दिलं पाहिजे, कारण ते नावं लिस्टमध्ये वगैरे जे सापडले ना यांच्या, त्यांच्याकडे जी यादी सापडली त्यांच्या हिट लिस्टवर असले, त्याच्यामध्ये माझं नाव होतं, आणखी काही लेखकांचं, काही पत्रकारांची, निखिल वागळेसारख्या वगैरे अशी नावं होती. त्याच्यामुळे त्यांना डिसिजन, गव्हर्नमेंटने तो निर्णय घेतलाय की या सगळ्या लोकांना आपण तातडीने द्यायचं म्हणून. एक प्रकारे त्याचा त्रास होतोच, कारण एक 24 तास आपल्याला कोणीतरी नजर ठेवून असल्यासारखं वाटत राहतं. जरी ते संरक्षणात असले तरी सुद्धा आपल्यावर कोणाची तरी नजर आहे किंवा त्याच्यामुळे तुम्ही पूर्णपणे मोकळेपणाने व्यक्त नाही होऊ शकत. हे एक आहे. आता आम्हाला त्याची सवय झाली म्हणून सोडून द्या, पण सुरुवातीला खूप दडपण येत होतं. हे सुद्धा म्हटलं तर ही काही चांगली गोष्ट आहे अशातली म्हणता येणार नाही, अशी बाब म्हणता येणार नाही. कारण तुमची विचार प्रक्रिया जी असते ना,
ती तुमच्या एकूण मानसिकतेशी जोडलेली असते. तुम्ही जर मनांवर काहीतरी तुमच्या दडपण असेल किंवा तुम्ही अशा प्रकारे दडपण ह्याच्या खाली वावरत असाल तर तुम्ही मोकळ्या पद्धतीने विचार नाही करू शकणार, आणि जर विचार केला नाही तर लिहू शकणार नाही. त्याच्यामुळे काही वेळ मला तर 2 वर्षात मी फार खूप मोठं महत्वाचं काही लिहिलंय असं वाटत नाही. कादंबरी मी लिहायला घेतली पण ती पण पूर्ण नाही झालेली आहे. त्याचा कदाचित हा परिणाम असू शकतो, नाही म्हणता त्याच प्रश्नासंदर्भात मी विचारेन की कुटुंब आणि ही सगळी गोष्ट ह्याच्यावर नेमका काय परिणाम होतो कुटुंबाच्या लोकांवर, किंवा त्याला जोडून म्हणजे अगदी चाळेगत असेल, उजव्या सोंडेंच्या बावल्या असतील, इंडियन अॅनिमल फार्म असेल, अशा कादंबऱ्या तुम्ही लिहिल्या, त्याच्यात राजकीय सांस्कृतिक वास्तववादी लेखन तुम्ही केलेलं आहे आणि संपूर्ण वास्तवाचं मांडणी तुम्ही त्यात केलेली आहे. की जसं तुम्ही आता म्हटलं की आजकाल आपण पाहतोय वास्तवावर कोणच लिहायला बघत नाहीये. एखादा लेखक असेल, साहित्यिक असेल, पत्रकार सुद्धा असेल, आज कुठल्या तरी दबावाखाली ते आहेत, किंवा दबावाखाली असं म्हणता येणार नाही, पण एक चाकोरीबद्ध लिहिणं जास्त करून वाढतंय. कोण निर्भीडपणे बोलायला बघत नाहीये. तुम्ही जसं म्हटलं माका काय करूचा, ही जी एक वृत्ती किंवा एक म्हणूनच माझा पहिला तुम्हाला प्रश्न आहे की ज्या पद्धतीनं तुम्हाला राजकीय लोकांचा त्रास झाला किंवा पानसर यांच्या हत्येनंतर तुमचं नाव त्या लिस्टमध्ये येणं, ह्या सगळ्या गोष्टीचा तुमच्या कुटुंबावर कसा परिणाम झाला. आणि आज अनेक लेखक लिहू इच्छित आहेत पण ते चाकोरीबद्दल लिहित आहेत, तर वास्तववादी लेखन त्यांनी कसं करावं, या सगळ्याच बद्दल काय सांगाल? कुटुंबाला त्रास भोगावा लागतोच, त्याच्याबद्दल काय वाद नाहीये. मला ज्यावेळी अशा पद्धतीने सुरुवातीला चाळेगत लिहिल्यानंतर किंवा नंतर ज्यावेळी धमक्या येत होत्या किंवा अन्य प्रकारे असा त्रास देणं वगैरे सुरू झालेलं होतं, तेव्हा वडिलांनी मला सांगितलं की तुला जर काय लिहायचं असेल ना, आमचं काय म्हणणं नाहीये, पण ते अशा पद्धतीने तुला आणि आम्हाला त्रास होईल असं तू लिहायचं नाही. म्हणजे अक्षरशः तिने मला शपथच घातली होती. पण मी तेव्हा वडिलांना सांगितलं की बाबा मी जे काय लिहिणार आहे ते काय मला प्रसिद्धी मिळाली पाहिजे, मला खूप मान सन्मान मिळाले पाहिजेत, माझं नाव व्हायला पाहिजे ना. म्हणे मला ज्या गोष्टीचा त्रास होतोय, मी जे बघतोय माझ्या आजूबाजूला समाजामध्ये, आणि मला असं वाटतं की हे मला लिहिलं पाहिजे, माझ्याशिवाय कोणी लिहिणार नाही, मीच लिहिलं पाहिजे, कारण मला ते जाणवते ना, मला त्रास होतोय, म्हणून म्हटलं मी लिहितोय. त्याच्यामुळे तुम्ही मला किती जरी हे केलं, तुम्हाला वाटत असेल तर म्हटलं मी वेगळा राहतो, माझा काही संबंध नाही म्हणून सांगतो. इथपर्यंत आमचे हे गेले, म्हणजे वादच झाले होते वडिलांशी आईशी वगैरे. मी एकुलता एक मुलगा आहे आणि बाकी त्याच्यामुळे ते बाकी काही करू शकत नव्हते. ते म्हणलं ठीक आहे तू लिहायचं ते लिह, पण अशा पद्धतीने हे करू नको बाबा, ओढवून घेऊ नको अंगावर किंवा त्रास होऊ नको, अशा थोडंसं हे झालं होतं. ते नंतरच्या काळामध्ये सुद्धा काय झालं की जेव्हा आता हे पोलिसांचं वगैरे कळलं, ते बायकोला वगैरे आमच्या खूप भीती वाटली होती, भयंकरच. कारण त्यावेळी खूप पोलीस पासून सगळे घरी आले होते सांगण्याकरता वगैरे, आणि ह्या सगळ्या ह्याच्यावर ते त्रास होणं साहजिकच होतं. पण तिने कणखरपणा दाखवला. त्यावेळी ती म्हणाली की अनेक माणसं अशा पद्धतीने हे येतात, म्हणजे गिडामुंगीसारखी मरून जातात, पण माझा नवरा चांगल्या गोष्टी करता मारला जरी गेला तरी मला काय वाटणार नाही. हे जे तिने दाखवलं आणि ते सॅल्यूट तिला माझा अक्षरशः. तर ते महत्वाचं असतं. म्हणजे त्रास होतो असतो, पण शेवटी काय असतं की हळूहळू त्यांच्याही लक्षात येतं की हा माणूस बाबा जे काही करतोय तो केवळ स्वार्थाकरता किंवा याच्याकरता नाही, तर ते कुटुंब किंवा आपण व्यक्तिगत आपलं हे त्याच्यापेक्षा सुद्धा खूप पुढचा विचार करणारी ही माणसं आहेत, आणि त्याला आपण सपोर्ट केला पाहिजे घरातून. कारण मुख्य सपोर्ट पहिला घरातूनच असावा लागतो ना, त्याच्याशिवाय तुम्ही पुढे काही जाऊ शकत नाही. बाहेरच्या लोकांचा, मित्रांचा वगैरे नंतरचं. मग ती कणखर राहिली, हे मला खूप महत्वाचं वाटतं, मोलाचं वाटतं. म्हणजे अर्थातच आपल्याकडचे कोकणातले आपण नाही म्हटलं तरी पुरुषांपेक्षा बायकाच जास्त धीट असतात. अनेक आंदोलनं आपण जर बघितले तर त्याच्यामध्ये स्त्रियांचाच पुढाकार दिसतो. म्हणजे ते वेळागरचं आंदोलन असू दे, त्यावेळी झालेलं सुरुवातीला, आठवत असेल कदाचित तुम्हाला. त्याच्यानंतर मग कळण्याचं आंदोलन असू दे, आपण बघितलं ना, ह्याच्यामध्ये इतकं महिलांचा हे आहे ना, कोकणी बाई जी आहे ना, मला खूपदा विचार करताना वाटतं की हा एक स्वतंत्र कादंबरीचा विषय आहे, तिच्यावर लिहिलं गेलं पाहिजे. खरं तर आपल्या साहित्यातून ना वेगवेगळ्या गोष्टी आल्या, पण कोकणातल्या बाईचा हा जो कणखरपणा आहे तो नाही आलेला. आपल्याकडे अनेक आपण बघितलं की नवरा मेल्यानंतर सुद्धा आपल्या बाईने अख्खं घर पुढे नेलेलं आहे, आपल्या हिमतीवर मुलांना पुढे आणलंय, किंवा इतर कुटुंबातल्या नातेवाईकांचा त्रास सहन केलाय, सगळं अशी कितीतरी उदाहरणं सापडतील. आणि आज सुद्धा आपण बघतो ना, मुलं बिलं परत ह्याच्यात गेलेले असतात नोकरीला किंवा अन्यत्र, आणि घर सांभाळणारी ती बाईच असते ना. म्हणजे नवरा असतो पण असेल नसेल, पण ती बायकाच असतात बऱ्याचशा गावांमध्ये. तर हा जो काही गुण आहे ना कोकणी बाईचा, ते मी घरातून अनुभवला, आणि हेच तुम्हाला बळ देत असतं पुढे जाण्याकरता, संघर्ष करण्याकरता. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचं हे लेखकांनी या गोष्टीचा सुद्धा कुठेतरी शोध घेतला पाहिजे, किंवा या गोष्टी की आपल्याला एक परंपरा आहे चांगल्या प्रकारची, आपण कशाला घाबरायचं. आणि जगाच्या इतिहासात तुम्ही कुठेही बघितलं ना, अशी दडपशाहीची अनेक उदाहरणं आहेत. जर्मनीमध्ये असतील, आणखी रशियामध्ये असेल, अनेक ठिकाणी अशा प्रकारचे हुकुमशहा होऊन गेले.
की ज्यांनी हे केलं. आणि काही काळ आपल्याला वाटतं की नाही बाबा आपण काहीच करू शकणार नाही, हे लोक काय म्हणतील ते खरं, घाबरून राहिलो आपण वगैरे. पण हे परिस्थिती दीर्घकाळ नाही टिकत. 5 वर्ष, 10 वर्ष, 50 वर्ष, 100 वर्ष घ्या, पण कधीतरी असं एक येतं की लोकच उठतात, सामान्य माणसं. ही जगातली उदाहरणं आहेत, ते काय आपल्याकडचं. त्यामुळे आता सुद्धा आपल्याकडे किती जरी आपण म्हटलं की पत्रकारांना खिशात घातलंय, कोणी लिहू शकत नाहीयेत, लेखक बोलू शकत नाहीयेत, सामान्य माणसं घाबरून जगतायत, तरी मला असं वाटतं की एक दिवस तरी निश्चित असं उजाडेल की त्या बाबतीत मी अतिशय पॉझिटिव्ह आहे. आणि गांधींचा विचार किंवा ह्याचा जो विचार आहे ना आपल्याकडचा नाथपेनपासून, या सगळ्यांचा निर्भयतेचा विचार आहे ना, निर्भय बनू असंच गांधी म्हणाले होते. त्यामुळे जोपर्यंत सामान्य माणूस निर्भय होत नाही तोपर्यंत ही परिस्थिती बदलणार नाही. आणि त्याची सुरुवात ही विचार करणाऱ्या माणसांकडून म्हणजे लेखकांकडून व्हायला पाहिजे. कारण लेखक किंवा पत्रकार ही दोनच अशी मला हे वाटतात समाजातले घटक की जे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतात आणि ते त्यांचा संबंध थेट विचारांशी आहे. त्याच्यामुळे आपण जर हे केलं तर बदलू शकतो आपण. अगदी तुम्ही ते कृतीतून दाखवून दिलात आणि कुटुंबाने सुद्धा तुम्हाला ती अगदी कणखर साथ दिली आणि त्याच्यामुळे तुम्ही लिहिते राहिलात. आता येत्या काळामध्ये तुमच्या भविष्यातील संकल्पना काय आहेत, लेखनाविषयी काय सांगाल, कशा पद्धतीने आपण पुढे जाणार आहात? मी आता सुरुवातीपासून तुम्हाला म्हटलं की माझ्या लेखनाचा साधारणपणे केंद्रबिंदू हा कायमच कोकण राहिलेला आहे आणि कोकणाच्या अनुषंगाने मग संपूर्ण बाकीच्या याचा मी वेध घेतो. तर सुरुवातीला मी जसं म्हटलं की आमची जी रूट्स आहेत ती साधारणपणे गोव्यातली होती. तर मला असं वाटतं की तो जो काही सगळा हे होता ना, तर त्याचा आपण शोध घ्यायचा की माणसं कशी वेगवेगळ्या पद्धतीने स्थलांतर करत वेगवेगळ्या ठिकाणी स्थिरावतात. कारण आज आपण बघतोय की कितीतरी वेगवेगळ्या कारणं, युद्ध असेल, दुष्काळ असेल, आणखी काहीतरी परिस्थिती, तर त्याच्यामुळे माणसं काही एका ठिकाणी राहिले नाही. आपण सगळेच कोकणातले बहुसंख्य लोक जे आहेत ना, हे वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे आलेले आहेत, हे स्थिरावलेले आहेत. म्हणजे इथले मूळ भूमिपुत्र आपण जे म्हणतो ते महार आणि धनगर जातीचे लोक होते, पण बाकी बहुतांशी सगळ्या जातीचे लोक हे बाहेरून आलेले आहेत इथे आणि नंतर ते स्थिरावलेले आहेत. मग हा सगळा इतिहास येईल अशा प्रकारची एक दीर्घ कादंबरी, मोठ्या स्वरूपाची, मग ते मोठे 2 खंड सुद्धा होतील कदाचित, तर ती लिहावी असं माझ्या डोक्यामध्ये आहे. आणि त्या दृष्टीनं मी सुरू केलेलं आहे काम अनेक प्रकारचे. इथे तुम्ही जर बरीचशी पुस्तकं बघितलात ना, तर ती कोकणचा इतिहास, महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास, आणि याच्यामधून या सगळ्याचं हे मी करतोय. वाचनही सुरू आहे आणि त्याबरोबरीने थोडं टिपणं काढणं, लिहिणं असं आहे सुरू. तर ते एक मोठा प्रोजेक्ट असेल माझा. आणि मला वाटतं दुसरं काही लिहून नाही झालं तरी चालेल, पण हे यायला पाहिजे. तिथपासून ते आतापर्यंत सगळा मोठा एक 500-600 वर्षांचा इतिहास असेल. इतिहास म्हणजे कादंबरी आहे, ते कादंबरीतून आलेला इतिहास. नक्की सर, पोलीस संरक्षणाचा मगाशी विषय आला, मी पुन्हा त्याकडे येतोय. कारण आज पोलीस संरक्षणात राहून तुम्ही लेखनही करताय किंवा अन्य गोष्टीही करतायत, पण आज एक समाजातला एक मतप्रवाह असा आहे की लेखकानं वास्तववादी विषयावर लिहिलं पाहिजे, किंवा असाही मोठा प्रवाह आहे की जे आपलं सभोवताली घडतंय त्याच्यावर लेखकानं किंवा पत्रकार असतील प्रत्येकानं परखड लिहावं, आपलं मत मांडावं आणि जे काही घडतंय समाजात त्याच्यावर आपलं मतप्रदर्शन करावं. पण मगाशी जसं उल्लेख झाला की प्रत्येकाला वाटतं पण ते कृतीतनं उतरत नाही, किंवा आपलं कुटुंब असेल किंवा ज्या सगळ्या गोष्टींची बंधनं येतात त्याच्यामुळे ते होत नाहीये. त्याबद्दल काय सांगा? आता मला असं वाटतं की आता मुळातच काय झालेलं आहे की साहित्याचं प्रयोजन जे आहे, हेतू आहे, तोच बदलून गेलेला आहे. सुरुवातीला कसं की करमणुकीसाठीच लिहिलं जायचं, कारण अन्य काही साधनच नव्हती ना तेव्हा. काही टीव्ही नव्हता, सिनेमा नव्हता, मोबाईल फोन नव्हते, काही नाही. त्याच्यामुळे लोक वाचायचे, करमणूक हे करून घ्यायचे, टाइमपास म्हणून वाचायचे काही. ते म्हणजे प्रबोधन आणि करमणूक हे 2 हेतू होते. पण अलीकडे काय झालेलं आहे की वेगवेगळे ही जी माध्यमं पुढे आली त्याच्यामुळे आता साहित्याने करमणुकीसाठी लिहावं का साहित्यिकाने, हा एक हे आहेच ना. कोण वाचते तुमचं त्याच्यासाठी? कारण मनोरंजन करणारी इतर इतकी साधनं आहेत ना की त्याच्याकरता कोण कादंबऱ्या वाचत नाहीये, त्याच्याकरता कोण कथा वाचत नाहीये. मग याचा अर्थ लेखकाने सुद्धा विचार केला पाहिजे ना की मला असं काहीतरी आता लिहिलं पाहिजे, असं काहीतरी मांडलं पाहिजे की ज्याच्यामुळे समाजातले समजा एक प्रश्न सुटणार असतील किंवा 4 लोकांच्या समोर त्या प्रश्नांची चर्चा होणार असेल, किंवा त्या माध्यमातून पुढे सिनेमा किंवा इतर माध्यमातून त्याच्यावर समजा आला तर ते लोकांच्या समोर जातील. असा विचार करून लेखकांनी आता वास्तवाकडे बघायला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने समजा एखादा लेखक इथल्या भूमिपुत्रांच्या प्रश्नांविषयी लिहितो, एखाद्याच्या त्याच्याविषयी काय होतं की आपोआप चर्चा होते ना, आपोआपच ते प्रश्न समोर येतात. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की वास्तवाकडे म्हणजे लेखकांनी आता नव्या लिहिणाऱ्यांनी विशेषतः जास्तीत जास्त हा विचार केला पाहिजे की मला काही माझं कोणी आता करमणूक स्वतःच्या मनोरंजन करण्याकरता वाचणार नाहीये. मग त्याच्याकरता मला आता लिहिलं पाहिजे की जे दिसतंय ना ते अधिकाधिक तटस्थपणे कसं मांडता येईल, ते त्याच्यावर मग विचार कसा होईल, ह्या पद्धतीनेच लिहायला पाहिजे. आणि ते लिहिलं गेलं तर ती मला असं वाटतं की ती आजच्या काळाची जास्त मोठी गरज आहे आणि तेच यायला पाहिजे. कारण बाकीचे माध्यमं आहेत तुमच्यापेक्षा अधिक प्रभावी, ते सोडून तुमच्याकडे कोणी वळणार नाहीये. आणि त्यामुळे हा विचार करूनच
जास्तीत जास्त तटस्थपणे वास्तवाचा वेध घेणं हे आता आजच्या लेखकाचं तरी एक महत्वाचं असं कर्तव्य ठरतंय असं मला वाटतंय. मुळातच कोकणात साहित्यिकांची खाण होती आणि या सगळ्या क्षेत्रामध्ये 90च्या काळानंतर कुठेतरी आपण बघितलं तर कादंबरी, कथा या सगळ्या विषयांवर अगदी सविस्तरपणे आणि विस्तारपूर्वक आणि मोठ्या प्रमाणात साहित्यिक वळलेले आहेत आणि ते लिखाण सुद्धा मोठ्या प्रमाणात होते. काय सांगा? आता कवितेचं प्रमाण जास्त आहे आपण म्हटलं तरी सुद्धा बऱ्याच वेळ, कारण मगाशी मी म्हटलं तसं की पटकन लिहून होते आणि बऱ्याच काय होतं की प्रसिद्धी मिळते वगैरे, ही सगळी कारणं आहेत त्याच्या पाठीमागे. पण मला वाटतं की कोकणामधून चांगल्या गंभीर पद्धतीने या सगळ्या वास्तवाकडे बघून लिहिणारे कथाकार, कादंबरीकार वगैरे हे कमी आहेत. कथाकार तर मला दिसतच नाहीये फारसा कोणी. म्हणजे बाहेरच्या याच्यामध्ये आपण बघतो की नवीन अशी कितीतरी मंडळी पुढे येत आहेत की ज्या अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याकडचं, आपल्या भूमीतलं वास्तव म्हणतायत. पण मला कळत नाही की कोकणामधून असं एकही नाव पुढे दिसत नाहीये. म्हणजे मध्यंतरी लोकसत्तेने एक हे केलं होतं कथेचं, मग त्यांनी मला विचारलं की तुमच्याकडचे कोण लिहू शकतील, असं कोणी आहेत का? मी 2-3 नावं सांगितली होती, सरिता पवार किंवा आणखी एक शिंदे म्हणून आहे वगैरे, पण त्यांनी ते रिजेक्ट केलं. म्हणजे त्यांना तेवढं नाही अपिलिंग वाटलं. कवींची एक सशक्त पिढी होते, तसं खरं व्हायला नको होतं की चांगली मंडळी यायला पाहिजे होती पुढे. पण ते होत नाहीये. कदाचित आपल्याकडे पहिल्यापासून एक कसं कवितेचं जेवढं वातावरण झालं ना तेवढं झालं नसेल आणि ह्या संस्था, साहित्यिक संस्था ज्या आहेत तर त्यांनी तेवढं फोकसिंग केलं नसावं. आपण कार्यक्रम बघा ना, बरेचसे जे होतात ते कवितांचेच कार्यक्रम होतात, पण कथेची कार्यशाळा झाली आहे किंवा कथेच्या लेखकांना, कथा लिहिणाऱ्यांना मार्गदर्शन करण्याकरता कोणीतरी 4 लोक बोलवून चांगलं हे झाले, असं होत नाहीये. आणि त्याच्यामुळे नवीन मंडळी कदाचित कथेकडे वळत नसतील. नक्कीच सर, तुम्ही म्हटलं तसं खऱ्या अर्थाने कोकण ही सांस्कृतिक चळवळीची एक मोठी श्रीमंती कोकणात पूर्वीच्या काळी होती. निश्चित. मात्र आज ते कुठेतरी आपण हरवत चालल्यासारखं वाटते. कारण इथलं जसं आपण उल्लेख केला की साहित्य तर हा कणा कोकणाचा आहेच, पण त्याचबरोबर राजकारण असू दे, त्यानंतर शैक्षणिक क्षेत्र असू दे, ह्या सगळ्या क्षेत्रांमध्ये, अगदी कला क्षेत्रात सुद्धा असू दे, जसं आपण उल्लेख करू शकतो आवर्जून आजही नाथपैंचा उल्लेख केला जातो, एक धुरंधर राजकारणी, आणि त्या दृष्टीने आपण पुढे चाललोय. बाळशास्त्री जांभेकर पत्रकारितेमध्ये तर आहेतच, त्याचबरोबर दशावतारी कला जी खऱ्या अर्थाने 7 समुद्रापार गेली. मच्छिंद्र कांबळी जे मालवणी नटसम्राट म्हणून ओळखले गेले. तर अशी एक दिग्गज कलाकारांची खाण या कोकणात होती आणि ती जी एक संस्कृती होती, ही रत्न होती, ती कुठेतरी आज लुप्त होताना दिसते. काय प्रयत्न नेमके झाले पाहिजेत इथले तथाकथित राजकारणी असू दे, पुढारी असू दे, आणि सगळं इथली यंत्रणा असू दे, काय नेमकं इथल्या यंत्रणेने यासाठी मेहनत घेतली पाहिजे? खरं म्हणजे हा खरंच खूप चिंतन करण्याचा आणि दीर्घ असा त्याच्यावर बोलावा असा विषय आहे. पण माझं जे त्याच्यावर असं एक आकलन आहे ते मला असं वाटतं की जेव्हा आपल्याकडे काहीच नव्हतं, म्हणजे अभाव होता सगळ्या गोष्टींचा, आणि खरोखर खऱ्या अर्थाने कोकणी माणूस हा लोंगोटीवरच फिरत होता आणि मुंबईच्या मनी ऑर्डरवर जगत होता, तर तेव्हा जेवढी सांस्कृतिक श्रीमंती होती आपल्याकडे तेवढी आज उरलेली नाही. कदाचित आपण तो अभाव जो होता ना आर्थिक, तर तो आपण त्याच्यातून भरून काढण्याचा प्रयत्न करत होतो. असंही असेल, वेळ होता लोकांकडे, त्याच्यावर चिंतन होत होतं. चिंतन खानोलकरांसारखा एक अतिशय ज्याला जागतिक दर्जाचा म्हणावा अशा पद्धतीचा लेखक, नाट्यकार आपल्याकडे होऊन गेला. पण किती गरिबी होती त्यांच्या घरामध्ये आणि एकूण याच्यामध्ये, किंवा एकूणच सगळं बघितलं, कोणत्याही क्षेत्रामधली सगळी माणसं बघितली तर तेच चित्र दिसतं आपल्याला. पण नंतर आता होत गेलं की एक प्रकारचं 90 नंतर विशेषतः एक आर्थिक सुबत्ता येत गेली, आणि आर्थिक सुबत्ता येत गेल्यानंतर एखादा भुकेलेला माणूस जसं तुटून पडतो ना, तसं काहीतरी झालंय असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे की आपण विचार करणं किंवा एकूण ह्या चिंतन करणं किंवा कलेच्या दृष्टीनं विचार करणं हे सगळं विसरत गेलो आणि आपण फक्त भौतिक सुखाच्या मागे धावतोय. आणि त्याच्याकरता जास्तीत जास्त लवकरात लवकर कसे श्रीमंत होऊ, जास्तीत जास्त पैसा कसा मिळेल, मग त्याच्याकरता सगळी आतापर्यंतची जी आपण एक म्हणजे कोकण हा सुसंस्कृत, नैतिकदृष्ट्या सगळ्या अर्थाने एक हे होतं. पण आता नैतिकता, अमकं तमकं सगळं गुंडाळून ठेवलेलं आहे, सगळी मूल्य, सगळं हे, आणि फक्त पैसा मिळवणं. मग तो राजकीय लोकांच्या मागे धावून मिळवलेला असू दे, जमिनी विकून मिळवलेला असू दे, अगदी अक्षरशः आपल्या आया बहिणी विकून मिळवलेला असू दे, कुठच्याही मार्गाने मिळाला तरी लोकांना त्याचं काही वाटत नाही. विधिनिषेध अजिबात उरलेला नाही आहे. आणि त्याचा परिणाम असा होतो की जेव्हा तुमची नैतिकतेचाच ऱ्हास होतो तेव्हा संस्कृती टिकत नाही ना. कारण संस्कृतीचा मुळा गाभा जो आहे तो नैतिकता आहे. लेखकाकडे किंवा कुठच्याही कलावंताकडे जर नैतिकता नसेल तर तो उभाच राहू शकणार नाही कलावंत म्हणून, साहित्यिक म्हणून. आणि मला वाटतं की हे मुख्य कारण असलं पाहिजे की आज असं झालेलं आहे की सगळेच लेखक पुरस्काराच्या मागे धावत आहेत,
पत्रकार कुठेतरी चार आपल्याला कशी पाकिटं मिळतील ते बघायला धावले लागलेले आहेत. राजकारणी लोकांचं तर काय बघायलाच नको की एकेकाळी या भूमीमध्ये नाथपैंसारखा माणूस होऊन गेला ही दंतकथा वाटेल अशी आज अवस्था आहे की एखादा उद्या मला संसदेत बोलायचं तर तो आधी रात्र जागवून संसदेतली पुस्तकं आणून त्याच्यावर वाचून नोट्स काढत होता, टिप्पण करत होता आणि दुसऱ्या दिवशी बोलत होता. आज कुठे आहे काय आम्हाला अभ्यास करावा असं वाटत नाही, आम्हाला सगळं येतंय. अशी आज नेत्यांची आमची अवस्था झालेली आहे. एकालाही एकाही प्रश्नाची माहिती जरा सुद्धा माहिती नाहीये आणि काय वाटेल ते बोलत असतात आणि फक्त एकमेकांवर कुरघड्या करणं एवढ्यापुरतं हे उरलेलं आपल्याला दिसतंय. म्हणजे हे जे काही सगळं आहे ना, म्हणजे ऱ्हासाची जी सुरुवात आहे ती आपल्या नैतिक ऱ्हासापासूनच सुरुवात झालेली असेल. शिक्षण क्षेत्रामध्ये आपण बघतो की ज्या क्षणी ज्या कोकणातल्या अनेकांनी ज्या शिक्षण संस्था उभ्या केल्या, वणवण फिरून त्यांनी कसे गोळा केले पैसे, कशा पद्धतीने सगळं हे केलं हे आपल्याला अनेकांना माहिती आहे. पण आज सगळीकडे गावोगावी शिक्षण सम्राट झालेले आहे. ज्या क्षणी शिक्षकांकडून पैसे घेऊन भरती सुरू झाली ना, त्या क्षणी कोकणाचा ऱ्हास सुरू झालाय. कारण मुळात शिक्षण हे पहिलं असतं. शिक्षण संपलं की तो शिक्षक काय शिकवणार मला सांगा, पैसे देऊन आलेला. मग त्याच्यातून पिढ्या तो काय घडवणार पुढच्या. आणि तिथून मग काय होतं की शिक्षणातच नैतिकता संपल्यानंतर आपोआप त्याच्यातूनच राजकारणी निर्माण होतात, त्यात शिकवलेल्या विद्यार्थ्यांमधून त्याच्यातूनच कलाकार निर्माण होतात, त्याच्यातूनच साहित्यिक निर्माण होतात. ते सगळे अशाच प्रकारचे असतात ना. म्हणजे हे सगळं बरबटत जे गेलं ना पुढचं सगळं, त्याचं कारण मला वाटतं की अशा प्रकारचे असू शकतात की ही मूल्यऱ्हास हा मुख्यत्वे करून त्याचं मुख्य कारण असलं पाहिजे. बरोबर. कोकणातील जीवनमानच तुमच्या लेखनाचा केंद्रबिंदू होता आणि आता बोलत असताना सुद्धा अगदी पत्रकार आपल्या समोर असताना सुद्धा आपण अगदी निर्भीडपणे पत्रकारातील काही गोष्टी आहेत त्या तुम्ही मांडल्यात आणि हे कुठेतरी वास्तव आहे. पण एक गोष्ट एवढी खरी आहे की असं जरी असलं तरी पूर्ण निराश व्हावायची परिस्थिती नाहीये. आजही आपल्याकडे अंधारात लुकलुकणारे दिवे असावेत. तसे या सगळ्या क्षेत्रामध्ये उत्तम चांगल्या पद्धतीने समजून घेणारे पत्रकार आहेत, चांगल्या प्रकारे या सगळ्या गोष्टींकडे गंभीरपणे बघणारे लेखक आहेत, कलावंत आहेत आणि हीच आशा आहे आपली. बरोबर. आणि याच्यामधूनच पुढे जर चांगलं घडणार असेल तर हेच लोक घडवतील, हा माझा ठाम विश्वास आहे. अगदी नक्कीच सर. अगदी शेवटचा प्रश्न, जसं आपण सविस्तर याच्यामध्ये चर्चा केली आणि आपण ज्या कोकणावर संपूर्ण हे केंद्रित होणारं लिखाण करताय, कोकणातील संस्कृती असू दे, इथली परंपरा असू दे, इथलं वास्तव आहे, ते वास्तववादी सगळं चित्र आपल्या साहित्यातून पुढे येत आहे. आत्ता जी संपूर्ण नवीन पिढी आहे, वाचन संस्कृती कमी होते, वाचक वर्ग कमी होतोय आणि साहित्यिक सुद्धा जर आपण बघायला गेलं तर तशा ज्या पद्धतीने मेहनत घेऊन सविस्तर चिंतन करून अभ्यास करून जशा आज सगळ्या गोष्टींमध्ये अपडेट होण्याची गरज आहे. जसं आपण चांगल्या पद्धतीने उल्लेख केला की साहित्यिकांनी सुद्धा अपडेट कसं झालं, पत्रकारांनी सुद्धा आज अपडेट झालं पाहिजे आणि अगदी इतके विरंगुळ्याची साधनं सोशल मीडिया आणि सगळ्या गोष्टींवर अवलंबून आहेत. तर साहित्य टिकलं पाहिजे, आपलं लोकांनी वाचलं पाहिजे, यासाठी नवं जे लेखक यामध्ये येत आहेत त्यांच्यासाठी काय संदेश असेल आणि ही जी वाचन संस्कृती आणि वाचक वर्ग आहे तो जो टिकून राहिला पाहिजे. कारण शेवटी साहित्य हा आत्मा आहे प्रत्येकाचा, त्याच्यातनं प्रतिबिंब आपलं उमटत असतं. काय संदेश द्याल? ही सगळी जी साहित्य आम्ही एक जागर पुढे नेतोय आणि साहित्य चळवळ रुंदीगत करण्याचा आमचा कोकण सातचा हा प्रयत्न आहे, काय संदेश द्याल? मला असं वाटतं की आपण आता काळ जसा बदलतोय ना तसं लेखकाने सुद्धा स्वतःला बदलवून घेतलं पाहिजे. म्हणजे नवीन नवीन माध्यमं पुढे येत आहेत, नवीन नवीन वेगवेगळ्या पद्धतीची काही डिव्हायसेस वगैरे पुढे येत आहेत. म्हणजे आता किंडल सारखं एक हे आहे की त्याच्यावर एका वेळी अक्षरशः हजारो पुस्तकं राहू शकतात. किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग लिहिणारे लोक आहेत किंवा आपल्या अगदी मोबाईलवर सुद्धा आपण अनेक प्रकारचे कादंबऱ्या किंवा हे घेऊ शकतो वगैरे. मग ह्या दृष्टिकोनातून ई बुक्सकडे वळणं, ई बुक्स कशा पद्धतीने म्हणजे पुस्तकांची चाळेकत सुद्धा ई बुक स्वरूपात आली आता. मग अशा पद्धतीने नव्या पिढीसमोर ते कसं जाईल हे बघायला पाहिजे. म्हणजे थोडंसं लेखकांनी सुद्धा टेक्नोसॅव्ही होण्याची गरज आहे असं मला वाटतंय. म्हणजे ते व्हायला पाहिजे. दुसरं असं झालेलं आहे की ह्या सगळ्यामुळे काय झालं आता अमेझॉनवरून किंवा अन्य ह्याच्यावर जगातला कुठचाही मोठा लेखक असू दे, नोबेल प्राईज मिळालेला किंवा अन्य, पूर्वी ही पुस्तकं आम्हाला बघायला पण मिळत नव्हती. म्हणजे प्राइजेस हे जाहीर व्हायचे अमुक तमुक हे फक्त पेपरमध्ये वाचून कळायचं, पण त्यांची पुस्तकं आमच्यापर्यंत येतच नव्हती. पण ही पुस्तकं आता तुम्ही घर बसल्या मागवू शकताय सहजपणे. तुमच्याकडे जर इच्छा असेल आणि पैसे असतील तर सहजपणे 4 दिवसात तुमच्या घरी पुस्तकं येतात कुठच्याही लेखकाचं जगभरातल्या. म्हणजे किती सोपं झालेलं आहे ना. किंवा किंडलवर तुम्हाला ती पुस्तक मागून वाचू शकता तुम्ही. म्हणजे अशा पद्धतीने जग अशा जर हे झालेलं असेल तर त्याचा जास्तीत जास्त फायदा नव्या पिढीने घ्यायला पाहिजे. कारण मला असं वाटतं की कुठच्याही लेखकासाठी विशेषतः वाचन हा रियाजच आहे. जसं गायक तासनतास रियाज करतो म्हणून त्याचे कुठेतरी सूर लागतं, तसं आपण अशा पद्धतीने हे सतत वाचत राहायला पाहिजे, सतत डोळसपणे जग समजून घेतलं पाहिजे. आज मला एक खटकणारी गोष्ट आहे की आज जे नवीन लिहिणारे लोक आहेत ना,
काय पेपर सुद्धा वाचत नाहीत. अरे तुम्ही जग बघायला बाहेर नाही पडत, पण किमान पेपर वाचून तरी समजून घ्या ना काय चाललंय, कुठे काय आपले प्रश्न आहेत. तुम्ही नव्या पिढीशी जर चर्चा केली ना तर त्यांना काहीच माहिती नाहीये. म्हणजे तिकडे बाबा बारसूला का लोक आंदोलन करतायत, त्याच्यामध्ये काय नेमकं आहे परिस्थिती, काही सांगता येत नाही. आणखी कुठे काय राजकारणाच्या संदर्भात त्यांना काय विचारलं तर त्याच्याविषयी काही सांगता येत, आमचा विषय नाही म्हणतात. मला वाटतं की राजकारण टाळून आपण काहीच करू शकत नाही. प्रत्येक गोष्टीत राजकारण असतं. म्हणजे अगदी नवरा बायकोमध्ये सुद्धा राजकारण असतात ना, सत्तेचं राजकारण नसेल पण वेगळ्या अर्थाने आपण असतो म्हणतो. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट ही समजून घेतली पाहिजे, डोळसपणे बघायला पाहिजे, त्याच्यावर विचार करायला पाहिजे आणि त्याच्याकरता पूरक म्हणून हे वाचन वाढवलं पाहिजे. हे जर झालं तरच अधिक चांगल्या पद्धतीने नवीन लेखक पुढे येतील आणि जग समजून घेणारं, ज्याला आपण वास्तववादी साहित्य म्हणतो, तर तशा प्रकारचं अधिकाधिक निर्माण होऊ शकतं. आणि निश्चितपणे कोकणची जी काही एक परंपरा होती याच्यापूर्वीची, ती परंपरा अधिक नेटाने आपण पुढे नेऊ शकतो असं मला वाटतं. नक्कीच सर. जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा यातलं पहिलं पुष्प आपल्यासोबत आपण आज त्याचा शुभारंभ केलाय आणि कोकणातले जे साहित्यिक आहेत, कवी आहेत, लेखक आहेत, त्या प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. त्यांनी जे साहित्य क्षेत्रात काम केलं त्याची माहिती आपण संपूर्ण जगासमोर पोहोचवणार आहोत. आणि आमच्या कोकणानं आतापर्यंत जे दिलं हे सर्व श्रुत आहे, पण आता आमच्या कोकणात काय हे पण आम्ही आमच्या या सदराच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून मांडणार आहोत. तुमच्या 3 कादंबऱ्या तर समोर आहेत, पण 4थी कादंबरी सुद्धा लवकरच भेटीला येणार आहे आणि ती वास्तववादी या परिस्थितीवर असेल आणि त्याच्यावर भाष्य करणारी असेल, यात कोणतीही शंका नाही. आज आपण आमच्या सगळ्या प्रश्नांना अगदी सडेतोड अशी उत्तरही दिलीत. जे काही गोष्टी होत्या, ज्या काही गोष्टी जीवनात घडल्या होत्या, सडेतोड भाष्य आपण सगळ्याच परिस्थितीवर केलं. आपलेही खूप खूप आभार. आणि या आमच्या जागराला आपल्यासारख्या महान साहित्यिकांची साथ लाभणं गरजेचं आहे. पुढे आम्ही हा प्रवास घेऊन जातोय आणि ती पण आम्हाला लाभावी. आज वेळात वेळ काढून आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आमच्या टीम कोकण सातच्या वतीने आपले खूप खूप आभार. धन्यवाद.